दुताराम मोहम्मद. तुझे साधारण कितले वर्ष जाली हांगा तू कामां करता अशें? आता म्हाका सध्या आता जवळजवळ 20 वर्सां आहेत. 20 वर्सां. घराकडे ते आसलो न्हू तसंय 4-5 वर्सां काम केलं. आता पेंटिंग आणि पेंटिंग आणि माती काम सगळे काम जाणा. हय. मानधन बी गावता तुमकां? सरकाराची मानधन यंदा त्यांच्यानी मातशी 200 रुपया वाढवून दिले न्हू, ती मेळटात आमकां टायमीर. आदल्याच हे 100 रुपया आता त्यांच्यानी गव्हर्नमेंटान 200 रुपया अशी केली आणि आमकां सांगल्यात. पूण कसा क्षेत्र जे काही मशिनां लागतात आमकां ती मशिनां बीन सुद्धा सरकारान तेजेर काहीतरी भर दिवन आमकां ती दिवंक जाय. इवन कॉम्प्रेसर, इवन माती करपाचे मशीन, इवन स्प्रे गन असे की सरकार मान दिवन स्किमीच्या अंडर ते धरून ते गृहीत धरून आमकां काहीतरी स्किमींग दिवपाचें कलाकार. तशेंच खंयच्या गांवांची तुका मागणी अशी येता? मागणी म्हणजे आमची आता जवळजवळ 25 वर्सांपासून कलंगूटचे, कांदोळी, शिवोली हे मातयेचेच गणपती दितात आणि मोयडा, बस्तोडा आणि वसलबाग पेडणे आणि कोरगाव बी म्हणजे लांब लांबसून लांबसून हे आणि आमच्या मोरजे गावात 1.5 फूट ते 5 पर्यंत आम्ही करतो. फूट मेरेन गणपतीचे सायजीचे. असं आहे.